डिंकाच्या लाडूसाठी आपण इथे तूप घेतलेले आहे. एका बाउल मध्ये असं तूप घ्यायचं आपल्याला. आपण इथे सुकं खोबरं घेतलंय. 1/2 किलो सुकं खोबरं असं किसून घेतलेलं आहे. असं बारीक किसणीवर किसून घेतलेलं आहे. आणि आपण इथे 1/2 किलो खारीक घेतले. खारीक फोडून त्यातल्या बिया काढून त्या अशा मिक्सरमध्ये दळून घेतल्यात खारका सगळ्या. हे बघा अशी खारीक पावडर आहे. आपण 1/2 किलो गूळ घेतलेला आहे. इथे गूळ असा चिरून घेतलेला आहे आपण 1/2 किलो गूळ. डिंक घेतलाय आपण. डिंकाचे लाडू करतोय. डिंक घेतलेला आहे आपण. 100 ग्रॅम डिंक आहे हा. 50 ग्रॅम आपण खसखस घेतलेली आहे. आणि 100 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि 25 ग्रॅम मेथी दाणा घेतलेला आहे आपण. त्यानंतर आपण ड्रायफ्रूट्ससुद्धा घेतलंय. ड्रायफ्रूट्समध्ये आपण काजूची पावडर घेतली आहे. 100 ग्रॅम काजू मिक्सरमध्ये अशी पावडर करून घेतली आहे काजूची. बदामसुद्धा तसेच करून घेतलेत मिक्सरमध्ये 100 ग्रॅम बदाम. 50 ग्रॅम बेदाणे घेतलेत आपण. आणि एका जायफळाची पूड करून घेतली आहे. आता आपण एका पॅनमध्ये मेथी आधी भाजून घेणार आहोत. ही 25 ग्रॅम मेथी आहे. ही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची एका पॅनमध्ये. मेथीनी या लाडूला कडवटपणा येतो थोडासा. तुम्हाला जर हा कडवटपणा नको असेल तर तुम्ही मेथी नाही घातले तरी चालणार आहे. हे बघा 2 ते 3 मिनिटं झाली आहेत आणि मेथी छान भाजून झालेली आहे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया आणि त्यानंतर आपण खसखस भाजूया. आता 50 ग्रॅम खसखस घेतलेली होती आपण. ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित खसखस सुद्धा भाजून घ्यायची आहे. 1-3 मिनिटं लागणार आहेत खसखस भाजून घेण्यासाठी. आपण मेथी भाजून घेतली. त्यानंतर खसखस भाजत आहोत आणि या दोन्हीचे आपण मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर करून घेणार आहोत. हे बघा अशा तऱ्हेने खसखस सुद्धा छान भाजल्या गेलेली आहे. अजून थोडीशी 1 मिनिटं भाजूया आपण. याचा कलर बदलेल आणि छान अशी खमंग दिसेल खसखस. हे बघा कलर थोडासा बदललेला आहे. खसखस भाजून झाली आहे. आता आपण काढूया आणि त्यानंतर आता आपण खोबरं घेऊया भाजून. हे 1/2 किलो खोबरं होतं. साधारण 5 ते 6 वाट्या होत्या छोट्या खोबऱ्याच्या. त्या अशा आपण किसणीच्या साह्याने किसून घेतले खोबरं आणि ते सुद्धा आता आपल्याला असं छान खमंग भाजून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं लागणार आहेत खोबरं भाजण्यासाठी. हे सगळं आपण मीडियम गॅसवर करतोय. मीडियम गॅसवर भाजतोय. हे बघा खोबरं छान भाजल्या गेलेलं आहे. छान असा लालसर रंग आलेला आहे खोबऱ्याला. अजून थोडंसं परतूया. बघा छान छान असा लालसर रंग आलाय खोबऱ्याला. खोबरं छान खमंग भाजल्या गेलेलं आहे. आता आपण ते काढूया आणि आता आपल्याला कणिक भाजून घ्यायची आहे. गव्हाची कणिक घेतली आपण ती. त्यासाठी आपण या पॅनमध्ये 4 ते 5 चमचे तूप घेऊया आणि त्या तुपावर आपल्याला कणिक छान भाजून घ्यायची आहे. गव्हाची कणिक अशी छान खमंग भाजून घ्यायची आपल्याला. 100 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे आपण आणि तूप गरम झाले. त्या गरम तुपावर हे पीठ घातलं आणि आता हे छान व्यवस्थित परतूया. पीठ छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित भाजायचं आपल्याला पीठ. अजून थोडं तूप घालूया. हळूहळू थोडं थोडं तूप घालत राहायचं आहे आपल्याला. याच्या गुठळ्या गेल्या पाहिजेत आणि कलर बदलला पाहिजे. असं छान खमंग पीठ झालं पाहिजे हे. अशा पद्धतीने आपण थोडं थोडं तूप घालत राहणार आहोत यामध्ये. अजून थोडं तूप घालावं लागणार आहे आपल्याला. अजून थोडं तूप घालून घेऊया आणि ही कणिक छान आपण व्यवस्थित भाजून घेऊया. हे बघा 1-5 मिनिटं झाली आहे. आपण थोडं थोडं करून साधारण 1/2 वाटी तूप घातलं ही कणिक भाजण्यासाठी आणि ही कणिक छान खमंग भाजल्या गेलेली आहे. आता आपण ती काढून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तळण्यासाठी आपण एका कढईमध्ये तूप घेऊया. आपण कढईमध्ये तूप घेतलं आहे आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपण थोडा थोडा डिंक घालून घेणार आहोत आणि तळून घेणार आहोत. डिंक छान फुलवून घ्यायचं आहे आपल्याला. डिंक
तूप गरम झालं आहे आणि हा 100 ग्रॅम आपण डिंक घेतलेला आहे, त्यातला थोडासा डिंक आपण घालूया या तुपावर आणि अशा पद्धतीने तो व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे हा डिंक। हे बघा खूप छान फुलला जातो हा डिंक आणि छान असा लालसर रंगावर आपल्याला तळून घ्यायचा आहे, कच्चा राहता कामा नाही, अशा पद्धतीने व्यवस्थित तळून घ्यायचा आहे आपल्याला हा डिंक। हे बघा याचा कलर बदलत चाललाय, छान लालसर होत चाललाय डिंक आणि हा झालेला आहे तळून आणि आता आपण तो एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने सगळा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे, असाच फुलवून घ्यायचा आहे डिंक। आता हा सगळा काढून घेऊया एका भांड्यात, सगळा डिंक झालेला आहे तळून, आता हा असा थोडासा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे, हाताने चुरून घेतला तरी चालतो हा, अशा पद्धतीने हा असा बारीक करायचा आपल्याला डिंक। आणि डिंक तळलेलं हे तूप आहे उरलेलं, त्यामध्ये हे बेदाणे थोडेसे आपण परतून घेणार आहोत, 50 ग्रॅम बेदाणे आपण घेतले होते, हे थोडेसे असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला, फुलवूनच घ्यायचे आहेत थोडेसे। हे बघा हे असे छान फुलल्या जातात, डिंक तळलेल्या तुपामध्येच आपण हे करून घेतले आणि त्याच तुपामध्ये आपण आता गूळ घालून घेणार आहोत। आपण 1/2 किलो गूळ चिरून ठेवला होता तो गूळ यामध्ये घालायचा आहे आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला, हा गूळ वितळला पाहिजे। हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित हे व्यवस्थित परतून घ्यायचंय, हा गूळ पूर्ण वितळू द्यायचा आहे आपल्याला। गूळ वितळला की आपण कढई खाली उतरवणार आहोत गॅसवरून आणि आपण खोबरं खारीक ड्रायफ्रूट सगळं काही त्यामध्ये घालून घेणार आहोत। मीडियम गॅस ठेवलेला आहे, मीडियम गॅसवर आता हा गूळ वितळतोय अशा पद्धतीने आणि बऱ्यापैकी वितळला आहे गूळ, बघू शकता तुम्ही गूळ व्यवस्थित वितळत चाललाय, गूळ वितळून झालाय आपला पूर्णपणे। हे बघा थोडासा बाकी आहे फक्त, अशा पद्धतीने गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आपल्याला। इथे बघू शकता तुम्ही गूळ पूर्णपणे वितळला याच्यामध्ये, आता आपण हे गॅसवरून खाली उतरवूया। ही आपण कढई खाली उतरवली आहे आणि त्यामध्ये आपण डिंक घातलाय, जो डिंक आपण बारीक करून घेतला होता मगाशी तळून बारीक केला थोडासा, डिंक घालून झालेला आहे। आता आपण हे खोबरं आपण मगाशी भाजून घेतलं आणि हाताने चुरून घेतले अशा पद्धतीने, ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया। खारीक घालूया आपण, ही खारीक पावडर आहे, ही आपण घरीच केली मिक्सरमध्ये, 1/2 किलो खारीक आहे ही, ती पावडर घातली आपण। खसखस घालूया आपण, खसखस मगाशी आपण भाजली एका पॅनमध्ये आणि ती मिक्सरमधून काढली, ही मेथीची पावडर आहे ही सुद्धा घालूया आपण, मेथी सुद्धा आपण भाजून त्याची मिक्सरमध्ये पावडर करून घेतली, ती मेथीची पावडर आहे। ही बदामाची पावडर आहे, 100 ग्रॅम बदामाची पावडर केली होती आपण। आता काजूची पावडर घालूया, 100 ग्रॅम काजूची पावडर। त्यानंतर हे बेदाणे घालूया आपण, तुपामध्ये थोडेसे फ्राय करून घेतलेत आपण हे बेदाणे आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे कणिक, जे आपण मगाशी भाजून घेतलं, 1/2 वाटी तूप लागलं होतं आपल्याला हे कणिक भाजण्यासाठी आणि खूप छान अशी खमंग कणिक भाजून घ्यायची। आणि आता आपल्याला यामध्ये जायफळ पूड घालायची आहे, आपण जायफळची पूड करून ठेवलेली आहे ती सुद्धा आता यामध्ये घालूया आपण। ही बघा जायफळ पूड आहे, साधारण 1 चमचा घालूया आपण, 1 टेबलस्पून जायफळ पूड। आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकजीव करायचं आहे, हे बघा हे आता सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया आपण आणि त्यानंतर आपण लाडू वळून घेणार आहोत। अशा पद्धतीने हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करूया, आपण गूळ वितळवून घेतला, डिंक तळून घेतला, त्या तुपामध्येच आपण गूळ घातला होता, गूळ वितळवून घेतला, त्यानंतर आपण खारीक पावडर, खोबरं, खसखस, काजू बदामाची पावडर, बेदाणे, मेथीची पावडर सगळं काही यात घालून घेतले आहे, शेवटी आपण जायफळची पावडरसुद्धा घातली आणि आता हे सगळं व्यवस्थित एकजीव झालेलं आहे आणि आता आपण याचे लाडू वळवून घेणार आहोत। खूपच छान असे पौष्टिक असतात हे डिंकाचे लाडू,
त्या आपण त्यामध्ये आपण मेथी पावडर घातलेली आहे आणि त्यामुळे थोडासा कडवटपणा येतो. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही मेथी पावडर नाही घातली तरी चालणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आता आपण लाडू हे वळवून घ्यायचे. खूप छान आणि पटकन वळवल्या जातात हे लाडू. हे बघा एक लाडू आपला वळवून तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही खूप छान असा लाडू तयार झालेला आहे. खूप छान असे चविष्ट आणि पौष्टिक असे असतात डिंकाचे लाडू. हे बघा हा लाडू सुद्धा तयार आहे आणि आता आपण सगळे लाडू वळवून घेऊया. सगळे लाडू आपले वळवून झालेले आहेत. खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत आपले डिंकाचे. बघू शकता तुम्ही असे हे डिंकाचे लाडू तयार आहेत. असे हे डिंकाचे अतिशय पौष्टिक असे गुळ घातलेले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण हे जरूर ट्राय करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण साखरेचे लाडू बघणार आहोत ते सुद्धा तुम्ही बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला पण क्लिक करायचे म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.